नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओवर तुमचं स्वागत आहे। आजची व्हिडिओ बघणार आहोत निकॉन D56 आपण सेकंड हँड कॅमेराची अनबॉक्सिंग करणार आहोत। तुम्ही माझ्या नवीन कॅमेराची अनबॉक्सिंग बघितली, नव्या वस्तूची अनबॉक्सिंग बघितली, पण मला माहीत नसेल तर ह्या चॅनल आपण फक्त सेकंड हँड कॅमेराची रिव्ह्यू करतो आणि सेकंड हँड कॅमेराची अनबॉक्सिंग करतो आणि तुम्हाला ह्याच व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनल भेटत जातील। तुम्ही नवीन असाल तर आता जाऊन तुम्ही चॅनल चेकआउट करू शकता आणि तिथे जाऊन तुम्ही सबस्क्राईब पण करू शकता आणि बेल आयकॉन क्लिक करू शकता, म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला दिसत जातील। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत निकॉन D56 सोबत मला काय ॲक्सेसरीज आली किंवा कोणती ॲक्सेसरीज आली, किती लेन्सेस आल्या आणि त्याची नवीन प्राईस काय मार्केटला आणि सेकंड हँड प्राईस काय, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत। त्यामुळे आजची व्हिडिओ आपण जास्त टाईम वाया नाही घालता आपण आजची व्हिडिओ चालू करूया। त्याच्यामुळे तुम्हाला आणि ही इम्पॉर्टंट व्हिडिओ होईल। तुम्ही बिगिनर असाल किंवा नवीन तुम्ही फोटोग्राफी चालू करणार असाल त्याच्यासाठी तुम्हाला ही कॅमेरा आणि स्वस्त कॅमेरा भेटतो आणि ह्या कॅमेरा कुठं भेटेल ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये येतील। त्याच्यामुळे तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघत, मला इन्फॉर्मेटिव्ह आणि इम्पॉर्टंट ठरली ही व्हिडिओ। त्याच्यामुळे चला तर आपण आजची व्हिडिओ चालू करूया। तर मित्रांनो आपण अनबॉक्सिंग चालू करूया। तर हा वर्षाचा कॅमेरा म्हटलं, मी इतके दिवसापासून क्रॉप फ्रेम किंवा छोटे कॅमेरा सेल करतो, पण कधी मला 6 महिन्याच्या वर कॅमेरा गेले त्याची कधी मला बॉक्स भेटली नाही कधी, कारण बॉक्स इकडचं बिल इकडं कधी कस्टमरला म्हणजे भेटलंच नाही। पण हा घरगुती कॅमेरा असल्यामुळं याच्या पण बॉक्स पण आहे, याच्यासोबत तुम्हाला बुक्स पण भेटते, म्हणजे आपण नवीन एखादी वस्तू घेतल्यासोबत आपल्याला बुक्स भेटायची त्याची डिटेल्स असते, म्हणजे की हा कॅमेरा कसा हाताळावा किंवा कसा यूज करावा या गोष्टी पण ह्या बॉक्समध्ये अवेलेबल आहेत। आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता 1855ची कंडिशन किती टॉप आहे। 1855ची तर कंडिशन अशी म्हटली तर कॅमेराची कंडिशन कशी असणार, हा कॅमेरा आपण म्हणतो वर्षाचा कॅमेरा, पण हा कॅमेरा वाटत पण नाही महिन्याचा कॅमेरा, एवढा टॉप कॅमेरा ठेवले कस्टमरने पुढच्या। आता तुम्हाला फक्त 1855 दाखवलं, बाकीचं अजून तुम्हाला दाखवायची ॲक्सेसरी। तर मेन कॅमेरा, याच्या कॅमेरासोबत आपल्याला 50mm पण भेटणार आहे। मला पण कॅमेरा पूर्ण आहे, मला पण चौक बाजून तुम्हाला दाखवणार आहे कॅमेऱ्याची कंडिशन। आणि हे बघा याच्यासोबत तुम्हाला 1.8 ॲपरेचरवाली तुम्हाला ही लेन्स भेटणार आहे आणि 50mm ती पण। आणि कॅमेराची कंडिशन पण दाखवतो तुम्हाला, चौकून कंडिशन दाखवतो कॅमेराची कंडिशन किती टॉप कंडिशन कॅमेरा ठेवले आहे, म्हणजे पुढच्या कस्टमरने एवढी कॅमेरा एवढा कंडिशनमध्ये कॅमेरा ठेवला। तुम्ही खालून पण बघू शकता त्याचे तुम्ही सिरियल नंबरसुद्धा त्यांनी त्याचे आहे तसे, म्हणजे खोडेल नाही। आणि कुठं बटन सेकंड वस्तू घेताना आपण पेन पण चेक करतो, म्हणजे बटनावरचे नाव पण खोडलेले असतात, पण याचे खोडलेलं पण नाव नाही, म्हणजे एक हात यूज आहे आणि कॅमेरा आहे तसंच ठेवून दिलेलं। त्याच्यामुळे कॅमेराची कंडिशन बघू शकता, पूर्ण कॅमेरा तुम्हाला डस्टिंग दिसणार नाही, धूळ दिसणार नाही, पूर्ण त्याची रबर बिबर पण आहे कॅमेऱ्याचे। आणि त्याच्यासोबत तुम्हाला 50mm भेटणार। आता 50mm घ्यायला घेतले तर तुम्ही याची प्राईस आहे 16,900 प्राईस, म्हणजे 17पर्यंत हा लेन्सच जाते फक्त। आणि बॉडी तुम्ही 1855 सोबत कॅमेरा बॉडी घेतली तर तो कॅमेरा जातो 50, म्हणजे तुम्हाला 49,999 रुपयाची प्राईस आहे पूर्ण 1855 सोबत निकॉन D56ची। हा कॅमेरा तुम्हाला भेटणार आहे। ह्या कॅमेरा मी किती स्वस्त तुम्हाला कॅमेरा देणार, हा कॅमेरा फक्त आपण तुम्हाला सगळ्या गोष्टीचा दाखवला आहे। निकॉन D56 सोबत तुम्हाला काय काय भेटणार, ड्युअल लेन्सेस भेटणार आहे, ड्युअल बॅटरी भेटणार आहे, ही बॉडी पण भेटणार आहे, बॉडीची कंडिशन तुम्हाला पण दाखवली, लेन्सेसची पण कंडिशन दाखवली, एवढं टॉप कंडिशन हा कॅमेराची आपण याची प्राईस आपण फक्त म्हणजे खूप कमी ठेवली आहे। आता मार्केट थोडं डाऊन असल्यामुळे, पण तरी कॅमेरा घेतला तर तुमचे कधी पण पैसे तुम्ही विकायला काढला हा कॅमेरा कधी पण तुमचे पैसे वसूल होणार। ह्या कॅमेऱ्याची आपण एका लेन्ससोबतच तुम्हाला नवीन प्राईस देते 50,000, आपण याची प्राईस ड्युअल लेन्सेस सोबत ठेवली ती फक्त 48,000 रुपये त्याची प्राईस ठेवली, म्हणजे ती पण प्राईस निगोशिएबल आहे। तुम्ही समोर यायचं चेक करायचं, पसंत पडला तर घेऊन जायचं आणि त्याच्यात आपण कमी जास्त करणार, तुम्हाला असं की नाही की 48 बोललो का 48च नाही, त्याच्यात कमी पण होणार। त्याच्यामुळे तुम्ही आत्ता तर माझ्या इंस्टा DM करा, मी इंस्टाची लिंक देतो, तिथे जाऊन तुम्ही DM करू शकता। कॅमेरा तुम्हाला घ्यायचा असेल आता तुम्ही मला इंस्टा DM करा, नाही तर हा कॅमेरा तुम्हाला भेटणार नाही, कारण एकच असल्यामुळे स्टॉकमध्ये एकच असल्यामुळे तुम्हाला हा कॅमेरा भेटणं खूप मुश्किल। त्याच्यामुळे आता तुम्ही तो हजीर तो वजीर आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता जाऊन माझ्या इंस्टाला DM करा, हा कॅमेरा तुम्हाला भेटून जाईल। माझा नंबर पण भेटून जाईल तुम्हाला तिथे, त्याच्यामुळे तुम्ही लगेच कॉल करू शकता। तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये।